राज्यात सर्वत्र आज विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार असून सोलापूर शहर आणि जिल्ह्यात रात्रभर मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळं मतदानावर मोठा परिणाम होणार आहे. आपण पाहतोय की अनेक ठिकाणी मतदान केंद्रावर ये जा करण्यासाठी देखील नेहमी व्यवस्था नीट नसते. त्यातच मुसळधार पाऊस झाल्यामुळे अनेक मतदान केंद्रात पाणीच पाणी साचले आहे. आता मतदान प्रक्रिया कशी पार पडणार याचं खूप मोठं टेन्शन निवडणूक यंत्रणेसमोर आहे. अजूनही पाऊस सुरूच आहे. आता 6 वाजलेले आहेत आणि मॉक पोल करून 7 वाजता मतदान प्रक्रिया सुरू करायची आहे. अनेक भाग जलमय झाले आहेत. मुसळधार पाऊस तर सुरूच आहे. त्यामुळं नक्की करायचं काय हा विषय सर्वांच्या समोर आहे. शहराच्या अनेक भागात लाईट देखील नाही आहे. पहा पावसाचा जोर किती मोठा आहे तो. त्यामुळं निवडणूक यंत्रणा नक्की करणार काय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. पावसाचा जोर कायम आहे आणि सगळीकडलं ढगाळ वातावरण असल्यामुळं हा पाऊस संपेल असे देखील चिन्ह नाहीत. त्यामुळे मतदार बाहेर पडतील कसे, मतदान प्रक्रिया पार पडेल कशी आणि मतदान केंद्रावरील अवस्था काय असेल याचा विचार करणं देखील मुश्किल झालं आहे.